नमस्कार मित्रांनो, आपण लास्ट व्हिडिओमध्ये थंबनेल कसा चेंज करायचं हे पाहिलं होतं. आज त्याच ॲप्लिकेशनचं आपण फुल रिव्ह्यू करणार आहेत. तर चला तर मग सुरू करूयात. YouTube स्टुडिओ रिव्ह्यू. तर फर्स्ट ऑफ ऑल त्याला ओपन करा. हे ओपन केल्यानंतर हे असं त्याचं डॅशबोर्ड आहे. त्याच्यानंतर आपल्या लेफ्ट साईडला जर पाहिलं तर इथं अकाउंटमध्ये सेटिंगमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला बऱ्याच सेटिंग भेटतात. त्यापैकी आपण ओपन करूयात. ओपन केल्यानंतर नोटिफाय, परत अपिअरन्स, थीम चेंज करू शकतो आपण इथून. लाईट थीम किंवा मग डार्क थीम, आपण कोणतीही थीम चेंज करू शकतो. परत डॅशबोर्डवरती येऊयात. डॅशबोर्डवरती आल्यावर आपण इथून राईट साईडला पाहिलं तर डॅशबोर्ड आणि भरपूर असे ऑप्शन मिळतात आपल्याला. आपण इथे वेगवेगळे ऑप्शन चूज करू शकतो. प्लस आता आपण काय करूयात, ॲनालिटिक्समध्ये जाऊयात. ते गेल्यानंतर आपण बरेचसे रिअल टाईम व्ह्यूज, परत व्हिडिओ किती जणांनी पाहिले, किती व्हिडिओज किती व्हिडिओला आपल्याला व्ह्यूज झाल्यात, ते सगळं काही चेक करू शकतो आपण. आणि असेच बरेच ऑप्शन आपण इथं पाहिलेले आहेत. आणि पुढे बघूयात आपण आता कशा ऑप्शन आहेत ते. इम्प्रेशन्स म्हणा, ऑडियन्स किती जणांनी कोणी बघितले, एज काय त्यांचं, कुठल्या कंट्रीमध्ये बघितले गेले, सगळे याच्यात आपल्याला माहिती मिळून येते. प्लेलिस्टमध्ये किती जणांनी पाहिले. परत बॅक येऊन आपण पूर्ण डेटा बघू शकतो. पूर्ण फुल व्हिडिओ आतापर्यंतचे आपले किती बघितलेले आहेत, किती अपलोड केलेले आहेत. यामध्ये आपण मोस्ट रिसेंट आणि मोस्ट व्ह्यूड असे व्हिडिओ आपण बघू शकतो. आता इथं 1 नंबरला माझा हंबरून वासरला हा व्हिडिओ आहे. 1 नंबरला हायेस्ट व्ह्यूज. इथं आपण कमेंट्स पण चेक करू शकतो. परत डे वाईज एका दिवसामध्ये किती आल्या, मंथमध्ये किती आल्या हे पण चेक करू शकतो आपण. परत प्रत्येक व्हिडिओचे टॉप सोर्सेस, कुठल्या सोर्सेसद्वारे आपला व्हिडिओ वॉच केला गेला, असंच काही बरंचसं काही बघू शकतो. बाहेर आल्यानंतर आपण बघू खाली की बाबा आपण आपल्या कमेंट्स वगैरे जे आहेत ते सगळे चेक करू शकतो. पूर्ण कमेंट्स चेक करून त्यांना रिप्लाय इथेच देऊ शकतो आपण. हे असं पूर्ण त्याचा रिव्ह्यू आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.